अंत्योदयाचे प्रणेते व ज्येष्ठ विचारवंत स्वर्गीय पंडित दीनदयालजी उपाध्याय यांनी या देशामध्ये एकात्म मानव दर्शन मांडलं आणि एकात्म मानव दर्शनामध्ये पंडितजींनी सांगितलं की समाजातल्या शेवटच्या पंक्तीमध्ये बसलेला व्यक्ती हा कुठल्याही योजनेचा केंद्रबिंदू असला पाहिजे आणि त्या व्यक्तीला कशा प्रकारे आपण लाभ देऊ शकू याचाच विचार हा राज्यकर्त्यांनी केला पाहिजे. पंडित दीनदयालजी उपाध्याय हे खऱ्या अर्थानं राजकीय क्षेत्रातलं एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व अशा प्रकारे त्यांचा उल्लेख करता येईल. आज खऱ्या अर्थानं जे कार्य चाललंय तीच मला असं वाटतं की पंडित दीनदयालजी यांचा खरा गौरव तोच आहे, तीच खरी श्रद्धांजली त्यांना आहे.